नमस्कार. आज आपण कोबी मंचुरियन रेसिपी पाहणार आहोत. तर लागणारे साहित्य पाहूयात. इथे शिमला मिरची बारीक कट केलेली, कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, आलं लसूण पण बारीक बारीक कट करून घेतलेला आहे, गाजर आणि कोबी मी खिसून घेतलेला आहे. तर कोबी खिसल्यानंतर आपल्याला तो घट्ट असं पिळून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर पाणी असतं. ह्याच्यात घ्यायचं आहे. घट्ट पिळून घेतल्यानंतर आता आपण एका कढईमध्ये किसलेला कोबी, गाजर, शिमला मिर्च, कांदा, आलं लसूण हे सर्व एकत्र मिश्रण करून घेणार आहोत. तर आपल्याला याच्यामध्ये थोडं पण पाणी ॲड करायचं नाही, कारण भाज्यांमध्ये ऑलरेडी पाणी असतं. तर आता मी इथे सर्व भाज्या एकत्र करून घेतलेल्या आहेत. तर आपण हे मिक्स करून घेऊयात. हे छान मिक्स झालं की आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तसेच याच्यामध्ये मी थोडासा रेड चिली सॉस पण टाकणार आहे. तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. परत एकदा मी हे मस्त मिश्रण एकत्र करून घेते. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा मैदा, जास्त पण टाकायचं नाही, थोडासा त्याच्यामध्ये थोडासा मैदा ॲड करून घ्यायचा आहे. जास्त पण टाकायचं नाही, जेवढा बसेल तेवढाच. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर देखील टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवर पण टाकून घ्या. इथे मी आता कॉर्नफ्लॉवर पण टाकून घेते. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे कोबी मंचुरियन एकदम छान होतात. तर मी ते परत मिक्स करून घेते. आपल्याला प्रमाण हे मैद्याचं आणि कॉर्नफ्लॉवरचं हे जे त्या भाज्यांमधून जेवढं पाणी निघेल तेवढंच टाकायचं आहे, जास्त पण नाही टाकायचं. तर इथं असं हे मस्त असं चुरून घेतल्यानंतर आता मी त्याच्यात छोटे छोटे गोळे किंवा बॉल्स तयार करून घेणार आहे. आता मी इथे एक कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपण हे गोळे त्यात सोडणार आहोत आणि छान असे सोनेरी कलर येईल असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे माझे गोळे बनवण्याचं काम चालू आहे. तर आता आपण हे तळायला घेऊयात. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे. तर मी याच्यामध्ये हे एक एक गोळे टाकते आणि सोनेरी कलर येईल असे तळून घेते. हे असे नुसते ड्रायही तळलेले खायला छान लागतात. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे मी टाकलेले आहेत. अशा प्रकारे इथे माझे छान असे मंचुरियन तयार झालेले आहेत. तर आपण दुसरी पण तळून घेऊयात. तर मस्त असे मंचुरियन तळून झालेले आहेत. इकडेही चालू आहेत. तर आता आपण पुढे ग्रेव्ही बघूयात. तर एका कढईमध्ये थोडंसं 2-3 चमचे तेल घ्या. त्याच्यामध्ये आलं लसूण चॉप केलेला तसेच कांदा टाकून परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नंतर शिमला मिर्च पण ॲड करायचं आहे. तर शिमला मिर्च पण आपण छान असं परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आपल्याला हवी तशी तुम्ही करू शकता. मी इथं जरा ड्रायच करणार आहे. तर इथे मी
शिमला मिरची आणि थोडंसं गाजर पण ॲड केलेलं आहे. ते छान परतल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा रेड चिली सॉस टाकायचा आहे. परत एकदा हलवून घेऊयात. तसेच आपल्याला याच्यामध्ये सोया सॉस ॲड करायचा आहे. सोया सॉस टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपण हलवूयात. आता याच्यामध्ये आपण जे कोबी मंचुरियन जे कोबीचं पाणी आहे ते पिळून घेतलेलं पाणी राहतं, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आणि ते पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मी आता इथे हे छोटे छोटे बॉल्स पण टाकून घेते आणि मस्त खालीवर करून घेऊयात. अशा पद्धतीने हे मंचुरियन रेडी झालेले आहेत. थोडेसे आपण 5-10 मिनटं ठेवूयात. तर इथे मंचुरियन खूप छान यम्मी असे तयार झालेले आहेत. तर इथे आपले आता गरमागरम मंचुरियन रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला मंचुरियन रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि चॅनेलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.